పూర్వవేద్యాయ నమోస్తు తస్మై బ్రహ్మాస్మృత్వాయుషో వేదం ప్రజాపతిమహిగ్రహత్ సోష్వినౌతౌ సహస్రాక్షం సూత్రిపుత్రాదికాన్ముని తేగ్నివేషాదికాంస్తే తూ పృథక్ తంత్రాణి తే నిరే బ్రహ్మణో హి సమారబ్ధా మాత్రే అబ్దేషు పూజితాం అస్మదాచార్యపర్యంతాం వందే గురు పరంపరాం ఆయుర్వేదరతం వందే మాధవాఖ్యం మహాగురుం ఆయుర్వేదామృతం సర్వం శిష్యేభ్యో యః ప్రదత్తవాన్ ద్రష్టాజ్ఞాని దృష్టకర్మా కృతకర్మా తథైవ చ అధ్యాపకోభిషక్శ్రేష్ఠో మహాన్ సంశోధకస్తథా గుణైరేతైః సముదితైః యత్ కార్యం ప్రతనోతి సః సముద్ధ్యర్థం హి కార్యస్య వయం ను ప్రేతామహే. आज आपण शिराधमनी शरीर विषय बघायचा आहे. शरीराच्या दृष्टीने आणि क्लिनिकल प्रॅक्टिसच्या दृष्टीने त्याचा उपयोग असं समोर ठेवून बघूया. शिराधमनी अँड स्रोतस, स्रोतस विल टेक टुमॉरो फॉर एक्सप्लेनेशन. There is, appears to be, it is always said that there is no clarity on this. What is Sira, what is Dhamani and what is Srotas? But our literature had that, this is a routine for in our literature that one word will be used by different, with different meanings in different contexts. So this Sira, Srotas and Sira, Dhamani and Srotas, they are also used, all are used in places of all. Jasa dosh ani dhatu he ekmekansathi vaparle jatat. Mala he sudha kai velela dosh ya swarupamadhe varnan kartat, doshanna mala mhantat. So that flexibility is always there because it is behaving like a different entity in given context. तसं शिराधमनी श्रोत आणि श्रोतसांच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. म्हणून चरकांनी एक वर्णन असं केलं की शरीर धातू अवकाशाना लक्ष अलक्ष आणि नामानी भवंती, हे सगळे धातू अवकाश आहेत शरीरातले आणि त्याची नावं अनेक होऊ शकतात. त्यांनी काही दिलेली आहेत श्रोतस श्रोतविमानामध्ये, पण त्याच्या पलीकडेही असलेले पुष्कळ असतो. तर मुळात शब्दांची निरुक्ती जर लक्षात घेतली आणि त्यावरून त्यांचं कार्य समजून घेण्याचा प्रयत्न केला तर काही उलगडा होण्याची शक्यता आहे. म्हणजे सरणात शिरा असं जेव्हा म्हणतात त्यावेळेला ध्वनात धमन्या आणि श्रवणात श्रोतांश. वन थिंग इज कॉमन इन ऑल दीज थ्री इज ऑल आर ड्रिव्हन बाय गती ऑफ वायू. ती गती वेगळी वेगळी आहे, गतीचं वैशिष्ट्य आहे. श्रवण असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला सुद्धा एखादी गोष्ट एका ठिकाणून दुसरीकडे पाझरणं, उझिंग ऑर ड्रिपलिंग आउट, काय कमिंग थ्रू अशा प्रकारचं ते, किंवा सिक्रिशन सिक्रिटिंग. पण ह्यासाठी सुद्धा वाताची गती गरजेची आहे. सरणात श्रोतांशी असे शिरा असं जेव्हा म्हणतो त्यावेळेला सरण होणं, एका ठिकाणाहून दुसरीकडे जाणं, यासाठी सुद्धा वात अपेक्षित आहे तिथे. आणि ध्वनात धमन्या धमन होणं, ते वाताची गतीही व्यक्त तर आहे, धमन होत राहतो. अँड दॅट धमन कॅन बी फेल्ट बाय स्पर्शेनेंद्रिय, ऑन द स्पर्शेनेंद्रिय, विथ युअर स्पर्शेनेंद्रिय, जे आपण नाडीच्या स्वरूपामध्ये बघतो. तिथं ती धमित गती नसती तर तुम्हाला कळलं नसतं. शिरांच्या ठिकाणी तशा प्रकारची जेव्हा वाताची गती व्यक्त होते त्यावेळेला ते विकृत लक्षण करतात. शिरास्फुरण आहे ना, पेशंट सांगतो बघा आपल्याला की शिरा फटफटतात म्हणजे. आणि काही वेळेला इन फ्यू केसेस असे शिर उडताना वगैरे सुद्धा तुम्हाला दिसते, नॉर्मली दिसत नाही. याचा अर्थ तिथे वाताची विकृत गती झालेली आहे, नॉर्मली हे दिसायला नको. मग त्यावेळेला तिला, म्हणून तुम्ही तिला धमनी म्हणणार का? नाही. At all other times, it is only carrying द्रवभव भाग, मग त्याला रस म्हणा रक्त म्हणा काय असेल तो, फ्रॉम वन डेस्टिनेशन टू अनदर. पण तिथे वाताची व्यक्त गती नाही आहे धमनासारखी. धमनाची गती कशात आली आहे? ती धमनींमध्ये आली आहे.
आणि ते प्राणाचं सप्लाय करणाऱ्या ज्या वाहिन्या आहेत त्यांच्यामध्ये जास्त करून ती गती तुम्हाला सापडते. तर हे आपल्या दृष्टीपुरतं आपण त्याचं विभाजन लक्षात ठेवावं, डोक्यात ठेवावं, म्हणजे समजून घेणं सोपं जाईल. म्हणजे आयुर्वेदाप्रमाणे बघत असताना रमेश नानल सरांचं म्हणणं असं आहे, मध्ये कुठेतरी वाचनात आलं होतं की शुद्ध रक्त नाशुद्ध रक्त असं आपण म्हणूच नाही, प्राकृत रक्त आणि विकृत रक्त. आपल्या कल्पना रक्ताच्या दोनच आहेत, दुष्ट असेल नाही तर अदुष्ट असेल. दुष्ट कशाने होतं? दुषाने होतं. ह्या सगळ्याच रक्ताचं वहन करणारे जे शिरा आहेत काय, म्हणजे जेव्हा तो असं सांगतो की वातवाहिन्या, वातवह, पित्तवह, श्लेष्मवह आणि रक्तवह, तर त्या वेगळ्या वेगळ्या अशा शरीरामध्ये आहेत का? तसं असण्याची काही गरज नाही. तर हे चार पदार्थ मुख्यतः शिरांमधून वाहत असतात. त्यामध्ये वाताचं कार्य डॉमिनेटली करणाऱ्या ज्या आहेत, पुढे कार्य आलेली आहेत, त्यांना तुम्ही वातवह शिरा म्हणा. पित्ताची कार्य ज्या ठिकाणी अभिव्यक्त होऊन दिसत आहेत त्यांना तुम्ही पित्तवह शिरा म्हणा. अशा पद्धतीने जर त्याचा विभाग लावला तर आम्हाला जास्त सोयीचा पडतो आणि तो प्रॅक्टिसमध्ये किंवा क्लिनिकली आपल्याला जास्त जवळच आहे आणि त्याचं ॲप्लिकेशन आपल्याला करता येणं शक्य आहे. कारण मग तुमचं काम सोपं होतं. जी कार्य बिघडलेली आहेत ती बघायची आणि मग त्याच्याप्रमाणे दोषांचा निर्णय करायचा आणि चिकित्सा करायची. दुष्ट शरीर भाव म्हणून तुम्ही शिरा धराल, पण त्यामध्ये वातदुष्ट आहे, पित्त आहे, कफ आहे, रक्त आहे, हे चार निश्चित झाले की तुमची चिकित्सा सोपी झाली. ह्या अर्थाने ते केलेलं क्लासिफिकेशन असण्याची शक्यता जास्त आहे. मग ते लोकांचा मोह असा होतो की मग ते काही वेळेला याच्याशी नर्वशी रिलेट करून बघायचं, काही वेळेला आर्टरीशी रिलेट करून बघायचं, असं. कारण गोंधळ वाढवण्याची काही गरज नाही. शरीरामध्ये सगळ्याच शरीरामध्ये तिन्ही दोष आहेत आणि रक्त धातू पण आहे, यांचं वहन एकत्रितपणे या शिरांच्या मधून चाललेलं आहे. जिथे वातकार्यांची अभिव्यक्ती जास्त दिसते तिथे वातवह शिरा म्हणा. जसं स्रोतसांच्या बाबतीत मध्ये सुद्धा आहे की ही स्रोतस सगळी आतून जोडलेली आहेत एकमेकांना, ओव्हरलॅपिंग आहेत. असं काही डिमार्केशन नाही आहे की इथून इतकं आणि रसवह, तिथून तितकं रक्तवह, इतकी डिस्टिंक्टली पोझिशन नाही आहेत ती. अनेक ठिकाणी तुम्हाला असं दिसेल की एकच अवयव दोन वेगवेगळ्या धातूंचा सुद्धा मूलस्थान म्हणून सांगितलं, जसं रस आणि रक्ताच्या बाबतीत हृदय आलं. तर मग आम्ही त्याचं डिमार्केशन करण्यात काय अर्थ? तर ह्या अर्थाने आपण शारीरिक क्रिया आपली समजून घेण्याचा प्रयत्न करावा, आपलं शरीर समजून घेण्याचा प्रयत्न करावा. कारण त्यांचा अप्रोच वेगळा आहे. काय ओळखायच्या कशा? ते सांगतात की जसं स्रोतसांचं सांगितलं, स्वधातु समवर्णानी, तशी ते असतात. जो धातू त्याच्यातून वाहतो त्या प्रकारचा वर्ण त्याला येतो. तसंच शिरांचं सुद्धा आहे. वातन वातावरण करणाऱ्या असतात त्या शावारुण असतात, तसं वर्णन आहे. नीलपिता असतात त्या रक्तवह शिरा आहेत. तर मूळ शिरा, शिरा ही काहीतरी एक एंटिटी आहे जी रक्तधातूपासून बनलेली आहे. असृजक कंडला शिरा रक्ताचा उपधातू आहे, त्याच्यापासून बनलेली ती एक एंटिटी. म्हणताना रक्ताचा जो वर्ण आहे रक्तवर्ण, तो तिच्यात असणारच आहे ना. त्याच्याशिवाय तर ती बनू शकत नाही. आता त्याच्यामध्ये तिचं मृदुता जी आहे, मार्दव जे आहे, कारण रक्त हा द्रवधातू आहे, तो द्रवधातू मूर्त स्वरूपातल्या अशा शिरेला कसा जन्म देऊ शकेल? शक्य नाही ते. मग तिला ते शिराचं, शिरेचं स्वरूप देण्यासाठी तुम्हाला आणि काहीतरी तिच्यात ऍड करावं लागेल. आणि तो पदार्थ घेतलाय तो मेधाकडनं स्नेह स्वरूपातला घेतलाय. हे फॉर्मेशन कसं झालंय ते बघा. की मुख्य कंटेंट आहे तो रक्ताचा आहे, कारण रक्ताचा उपधातू आहे तो. आणि मेधाकडून स्नेह भाग घेतलाय की ज्याच्यामुळे त्याला एक प्रकारचं मूर्त स्वरूप यावं. काय कारण स्नेह हा जास्त पार्थिव असणार आहे, रक्त हा द्रवधातू आहे. ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन बनवलंय आणि त्यातून त्या शिरांची निर्मिती झाली आहे. आणि त्या स्नेहाचा पाक जो आहे तो मृदू ठेवलाय शिरांच्या संदर्भामध्ये. म्हणजे मूळ फॉर्मेशनच्या दृष्टीने रक्त आणि मेध हे दोन धातू जर धरलेत, त्यात मेधाचा स्नेह भाग आलेला आहे थोडक्यात थोड्या प्रमाणामध्ये. तर मुख्यतः त्या शिरेचा जो वर्ण असणार आहे तो रक्तवर्ण असणं अपेक्षित आहे किंवा ऑब्व्हियस आहे. आता ज्या वेळेला ते असं म्हणतात की वातवह शिरा ही शावारुण असते, त्यावेळेला त्या रेड मधली ती शेड लक्षात घ्यायची.
रक्तवर्णातली ती शावत्व थोडस किंवा अरुणत्वाकडे जाणारी, मुख्य वर्ण रक्त त्याच्यात थोडासा निळसरपणाकडे जाणारी, थोडी पिवळटपणाकडे जाणारी, असं अर्थ लावून घ्यायचा आहे तुम्हाला. विकृतीच्या अवस्थेमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं वर्णन जास्त उपयोगी पडतं. कारण काय म्हणजे वातरदुष्ट शिरा, पित्तदुष्ट शिरा, किंवा कामलेमध्ये आपण बऱ्याच ठिकाणी बऱ्याचदा त्याचं दर्शन घडतं आपल्याला. उदराच्या मध्ये बऱ्याचदा त्या नील वर्णी दिसतात वगैरे. तर हे कशा सापेक्ष हे लक्षात घ्यायचं. आणि हे सगळं तुम्हाला वरच्या स्किनच्या आतमध्ये असलेल्या शिरांच्या बाबतीतली वर्ण विशेष जाणून घ्यायचे. हे सगळं जर विचार केलात तर त्याची सापेक्षता कळेल काय की इन रिलेशन विथ बेसिक आय कलर कुठला असणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोषांमुळे येणारे थोडे बदल. जसं आपण कापड वगैरे घ्यायला गेलो कपडे, तर लाल रंगाचं हे दाखवलं तर लाल रंगामध्ये तू तुम्हाला 10 छटा दाखवतो आणि हा टोमॅटो रेड आहे, हा कुंकू रेड आहे, आणि हा आंबा रेड आहे, आणि हा कसला आणखी रेड आहे. त्यातल्या ज्या छटा असतात, मूळ रंग असतो तो रक्तवर्णच असतो. तसं इथं लक्षात घ्यायचंय की ती बनलेली कशापासून आहे काय, तर त्याचं फॉर्मेशन लक्षात घ्यायचं आणि मग त्याप्रमाणे तुम्ही चिकित्सेत त्याचा विचार जास्त करू शकता. तेव्हा मूळ रक्तधातूचा उपधातू आणि उपधातू कसे आहेत त्यांना पुढची गती नाही आहे. धातुभ्यश्च उपजायन्ते तस्मात् ते उपधातव असं आहे. काय शिरा स्नायू रजस्कंद उच्च गती विवर्जित, गती विवर्जित आहेत ते, पुढची गती नाही. म्हणजे रक्ताचं परिणमन होऊन शिरा किंवा कंडरा बनतायत, पण कंडरा शिरातून दुसऱ्या कुठल्या पुढच्या धातूची निर्मिती होतीये का, तर नाही होते. तर त्या धातूपासून उत्पन्न होतात म्हणून त्यांना उपधातू अशी एक वेगळी संज्ञा दिली, पण त्याच्या पुढे आणि काही बनत नाही. त्यामुळे रक्तदृष्टी झाल्यानंतर तिचं शेवटचं डेस्टिनेशन कंडरा नाही तर शिराच असणार आहे. त्याच्या पुढे आणि रक्ताची दृष्टी जायला रक्ताचं स्थानच नाही ना काही. आणि हे कसं होतं की मूळ धातू त्याचा पचनातन उत्पन्न झालेला उपधातू तो आणि सूक्ष्म अशा स्वरूपाचा असणार आहे. तिथपर्यंत गेलेली दृष्टी चिकित्सा करायला अवघड. म्हणून हे सगळे जे बहुतेक उपधातू घातलेत ते मध्यम रोग मार्गात घातले. बघा मध्यम रोग मार्गाचं वर्णन बघा. शिरो हृदय बस्त्यादी मर्माणी असनांते संधय हा तन्निबद्ध हा शिरा स्नायू कंडरा आद्याश्च मध्यम. तर ती दृष्टी जास्त गंभीर धातू म्हणजे गंभीर भावापर्यंत जाते. धातू म्हणत नाही, पहिलं आहाराचं पचन, त्यातून धातूची निर्मिती, त्यातून उपधातूचं पोषण. इथपर्यंत ती विकृती जर गेली, रोग गेला, तर तो चिकित्सा करायला ऑब्व्हियसली कठीण असेल का नाही. म्हणून जर तुम्ही बघितलं की शाखा रक्तादयोस्तोक्च बाह्यरोगायनम हेतत, रक्तादी धातू हे बाह्यरोग मार्गात ठेवले आणि त्यातले होणारे विकार हे चिकित्सेला सोपे सांगितले तुलनेने साध्य आहे. पण मग त्याच्यानंतरचा जो भाग आहे उपधातूंचा, त्यांच्या आश्रयाने होणारे विकार मात्र चिकित्सेला कठीण जातात. तर हे साधारण याच्यावरून लक्षात घ्यायचं की शिरापर्यंत गेलेली दृष्टी चिकित्सेला कठीण का पडते. आजकाल आपण जे प्रकारच्या केसेस हँडल करतोय, शिरा कौटिल्य आहे, शिरा कौटिल्य जे व्रण आहे, सहजी दुरुस्त होत नाही. वैद्याचा पुष्कळ घाम पडतो आणि असे पेशंट बघित बघण्यात आलेले असतील तुम्हाला. तर तिथे आपल्याला हा शिरांच्या निर्मितीपासूनचा विचार जर लक्षात घेतला आपण तर उत्तर सापडतील आणि रिझल्ट देता येतील. धोपट मार्गाने त्याची चिकित्सा करून होणार नाही. तर ह्यासाठी त्या शिरांच्या उत्पत्तीपासूनचा विचार महत्वाचा आहे. नाही मग त्याच्यातलं रक्त आणि मेदाचं असलेलं तुम्ही उपस्थिती लक्षात घेतलीत, कॉन्ट्रीब्युशन लक्षात घेतलं की ह्या दोन्हीवरती काम करणारे कल्प तुम्हाला शोधले पाहिजेत जेव्हा जेव्हा शिरांच्या विकृती सापडतील तेव्हा. आजकाल आपल्याकडे कलर डॉप्लरचे रिपोर्ट्स घेऊन पेशंट येतात. प्रत्येक वेळेला व्हेरिकोसिटी असेल सापडते असं नाही, पण काही वेळेला परफोरेटर्स म्हणून दाखवतात. हे परफोरेटर प्रकरण काय असतं नेमकं बघायला गेलात तर ती शीर तिथे अशी विरविरीत झालेली असते. परफोरेट ऍक्च्युअली झालेली नाही, पण परफोरेटर आला तिथे. जुनं कापड जसं विरतं
आणि असं उजेडाकडे तुम्ही बघितलं तर कळतं मधले धागे विरळ झाले वगैरे. सेम कंडिशन हॅपन्स विथ युअर सिरा विच बिकम्स फ्रजाईल एनी टाइम इट कॅन ब्रेक ओपन. आता हिला जर सपोर्ट द्यायचा असेल तर कसा देणार तुम्ही? यू हॅव टू कन्सिडर हाऊ इट इज फॉर्म्ड अँड विच आर द कॉम्बिनेशन्स ऑर मेडिसिन्स कल्प विच विल स्ट्रेंथन दिस. आणि मग आता रक्त आणि मेदाचा पुन्हा विचार करायचा की फॉर्मेशनमध्ये रक्तधातू मूळ आहे उपधातू या अर्थाने, त्याचा उपधातू शिरा आहे, आणि मेदाच्या स्नेहाकडून तिची लवचिकता आणली किंवा मार्दव मेंटेन केलं, हे दोन्ही आम्हाला तिथे भाव जर इंड्यूस करायचे असतील तर रक्त आणि मेदावरती काम करणारे कल्प पाहिजे. म्हणून मग पुन्हा तुम्हाला जावं लागतं ते पांडूमध्ये जावं लागतं. आणि दुसरा व्याधी आहे वातरक्त, जिथे रक्ताची दृष्टी आणि वाताचा संबंध हे दोन्ही येतात. आणि म्हणून तुम्हाला असं सापडेल की आत्ताला बऱ्याचशा वैद्यांच्या वापरामध्ये वातरक्तातले बरेचसे कल्प योग तसेच पांडूतले कल्पनी योग हे या शिरांच्या गतविकारांमध्ये. तर शिरागत विकार म्हणजे फक्त तो व्हेरिकॉसिटीत सापडते असं नाही. आज तुमच्याकडे व्हॅस्क्युलायटिसचे पेशंट येतील, डीप वेन थ्रोम्बोसिसचे पेशंट येतील, काय ह्या ज्या वेगवेगळ्या प्रेझेंटेशन्स घेऊन येणार आहेत तिथे आमचं उत्तर काय? शिराणाम ग्रंथयो पिवा असं जे वर्णन स्रोतदृष्टी लक्षणामध्ये केलेलं आहे सामान्य स्रोतदृष्टी लक्षणामध्ये, त्या शिरांच्या ग्रंथीमध्ये शिराणाम ग्रंथी किंवा शिरांच्या मध्ये ग्रंथी असा पण विषय होऊ शकतो. ग्रंथीला रक्त हे जे सापडतं डीप वेन थ्रोम्बोसिसमध्ये स्कंदत्व आलेलं असतं रक्ताला, तिथे रक्ताची गाठ बनते. नॉर्मली रक्त हे प्रवाही आहे तसंच राहायला हवं ते, तर त्यातला द्रवांश कमी होऊन तिथे एक प्रकारचा तिथं स्कंदत्व आलं. त्याला चिकित्सा काय करणार आहे? हे त्या रक्ताचं द्रवीकरण कसं करणार? त्याला पातळ करून बाहेर काढलं पाहिजे तर तुमचं काम झालं. मग अशी द्रव्य आमच्याकडे आहेत का नाही? सुदैवाने आहेत. मग तिथे तुम्ही रक्तपित्तातले क्षार वापरून बघा किंवा सक्षोद्रम कृतीते रक्ते लिह्यात पारावतात शुक्र, याचे परिणाम करोनरी आर्टरी ब्लॉक्सवरती चांगले उत्तम मिळालेले आहेत. पारावत शकृत गोळा करून ते मधात चाटवायचं किंवा आणि कोण क्षार रक्तपित्तामध्ये कमल नालाचा क्षार आलाय. अग्निपेक्षा क्षार सौम्य आहे असं म्हणतात. सुश्रुतांचं वर्णन बघितलं, क्षार हा तुम्ही क्षरणासाठी वापरणार आहात काय, पण त्याचं कार्य कशा पद्धतीचं होतं ते जरा विशिष्ट वर्णन सुश्रुतांनी असं केलं की आदौ विमलाप येते आणि पश्चात उपशोष येते. त्या रक्ताचं जे विमलापन करायला हवं, द्रवीभूत करायला हवं त्याला, ते करतो क्षार आधी आणि मग उपशोष येते. मग त्यातला अतिरिक्त द्रवांश शोषून घेईल आणि रक्ताचं प्रसादन करेल. हे एक्झॅक्टली कार्य करणारे क्षार जे आहेत ते तुम्हाला रक्तपित्तात सापडतील. मग कमलनालाचा क्षार आहे, कमलनाल हे मृदू किंवा सौम्य द्रव्य आहे, त्याचा क्षार जेव्हा कराल त्यावेळेला थोडा अग्नी तिच्यामध्ये येणार आहे, पण तो मूळचं द्रव्य सौम्य जे आहे ते सौम्य तो सोडत नाही पण क्षरणाचं काम करून देतो. म्हणजे अशा प्रकारची द्रव्य तुमच्या सुदैवाने आपल्याकडे वर्णित केलेली आहेत. फक्त ती शिरागत विकारांची औषधं असं वर्णन वेगळं नाही सापडत, ते अन्यत्र सापडतात इतर व्याधींच्या संदर्भामध्ये. तशाच संप्राप्ती जेव्हा समोर येतील त्यावेळेला ती तिथून उचला निकडं वापरा. तर रक्त व स्रोतदृष्टीचे हेतू दोन्हीकडे सामान्यपणे सापडतील, रक्तपित्तातही सापडतील आणि इकडे शिरांच्या विकारांच्या पेशंटमध्येही सापडतात. विदाई अन्नपान स्निग्ध उष्ण द्रव हे कितीतरी कॉमन हेतू आहेत. ह्याच ह्यानी त्या संप्राप्त्या घडत जाणार आहेत. एकामध्ये रक्तपित्तासारखी झाली, दुसऱ्यामध्ये शिरागत ग्रंथी झाली तयार, त्या रक्ताला अतिरिक्त स्कंदता येईल. अशा प्रकारच्या अवस्था रक्तपित्तात येतात तर येतात, तिथले योग इथं काम करतील का नाही तर करतील. ह्या पद्धतीने एक या सगळ्यांना एक सांगणारा दुवा कोण आहे? तर रक्तधातू, त्याच्यापासून निर्मित झालेली शिरा उपधातू म्हणून, यांच्यातलं कॉमन कनेक्शन आहे ते रक्तधातू. म्हणून तिथले पदार्थ तुम्ही इकडे वापरू शकता उचलून. तसं पांडूमध्ये अल्परक्त मेदस्क ही अवस्था येते आणि त्याच्यावरती सांगितलेले कल्प आहे. कौटजेनी शिलाजिताच्या पार्श्व फलश्रुतीमध्ये चरकांनी असं म्हणलंय की एषा सर्व व्रणान हानी होईल. हे कौटजेनी शिलाजितू गुटिका जी आहे ती सर्व व्रणांचा नाश करते.
असं जेव्हा ते तिथं म्हणतात त्यावेळेला ते प्रमेह जे व्रण, सिरा कौटिल्य जे व्रण किंवा आणि कसले व्रण असतील, एनी अनहिलिंग अल्सर, इट विल ऍक्ट ऑन. तुमचं स्पेक्ट्रम ब्रॉड होतो ती वापरायचा. अनेक अशा अवस्था तुमच्या समोर येतील की जिथे व्रण आहे तो भरत नाही, तर तुम्ही कौटजे दिशीला जिथ्या रसायन द्रव्य आहे, सप्तधातू वर्धन करतं, विशेष करून मेधावरती काम करणार, आणि पांडूमध्ये आलेला कल्प आहे, तर ह्या सगळ्याचा विचार जर केला आपण एकत्रपणे, तर अशा प्रकारची द्रव्य ही आम्हाला शिरागत विकारांमध्ये वापरता येणं शक्य. हा त्या शिराच्या शिरांच्या निर्मितीपासून निघालेला ॲप्लाईड आस्पेक्ट, की ती निर्मिती कशी झाली आहे ते लक्षात घेऊन विचार करायला लागला, तर मेध आणि रक्त या दोन धातूंना केंद्रस्थानी ठेवून औषधं शोधा, आणि मग तुम्हाला त्याचे परिणाम चांगले मिळायला सुरुवात होईल आणि जास्त चांगल्या पद्धतीने तुम्ही रिझल्ट देऊ शकाल. म्हणून मग तिथे वातरक्तातली औषधं जी आहेत, कारण तिथे सुद्धा काय होतं तर त्या रक्ताची दृष्टी हा वाद करत असतो पुन्हा. कृष्णम संदूषयेत रक्तम तज्ज्ञेयम वातश्वनेन, वायू विरुद्ध क्रुद्धेन रक्तेन आवारित हा पथी, तो कुठेतरी पथीमध्ये तिथं रक्ताचं आवरण त्याला बसल्यामुळे तो प्रकुपित होतो आधी आणि त्या रक्ताला आणि बिघडवतो. द्विधा दृष्टी आहे रक्ताची, आणि म्हणून त्याच्यात आलेले जे कल्प आहेत ते तुम्हाला इकडं वापरून रिझल्ट देता येतात अशी परिस्थिती आहे. तर या सगळ्याचा विचार केला म्हणजे रक्तामध्ये कुठल्या प्रकारचे दोष वाढत आहेत त्याप्रमाणे तुम्ही औषधं शोधायला लागलात तर तुम्हाला ती लवकर लवकर सापडायला लागते. आणि मग त्यांचं विश्लेषण या पद्धतीने करायला गेलात तर ती रक्त आणि मेध धातूवरती कामे करणारी द्रव्य जास्त करून सापडते, किंवा तीच द्रव्य शोधा रक्तमेधावरती काम करणारी आणि ती इकडे वापरा. तर त्या दृष्टीने शिरांचा विचार हा या पद्धतीने आपण करू शकतो की त्यांच्या निर्मितीच्या दृष्टीने 700 शिरा वर्णन केलेल्या आहेत, ह्या सगळ्यांना माहिती आहे. सप्त शिरा शतानी भवंती याभी इदम शरीरम आराम इव जलहारिणीभी केदार इवच कुल्याभी. आता इथून जे त्यांनी पुढे म्हणले ते शिरांचं कार्य अभिव्यक्त करतो, सांगतोय ह्या पद्धतीने ते होतं. प्रत्येक वेळेला आपल्याला असं डोक्यात असतं की शिरांचं कार्य म्हणजे ती शिरा तिथपर्यंत जाते सप्लाय करते, असं नाही आहे नेहमी. तो काय सांगतोय बघा, आराम इव जलहारिणी भी. आराम याचा अर्थ केलाय नाना पक्ष वृक्ष समुदाय विशेष, म्हणजे एखादं प्लांटेशन वगैरे केलेलं असतं, मुद्दाम तयार केलेलं उपवन म्हणून ज्याला आपण, किंवा गार्डन आत्ताच्या भाषेमध्ये गार्डन, कारण ती क्रिएटेड असते विशिष्ट परिस्थिती क्रमाने ते वृक्ष लावलेले असतात जोपासलेले असतात वगैरे. त्यांना जसं पाणी दिलं जातं पाट केलेले असतात आणि त्याच्यात पाणी सोडलं जातं ते पाटाप्रमाणे जातं, पण असं होतं का की ते पाणी सगळंच्या सगळं जाऊन त्या झाडालाच मिळेल असं काय होत नाही ना. मध्ये जी मातीतनं त्याचा प्रवास होत असताना थोडं थोडं पाणी इकडं ओढलं जातं का नाही, इट विल ऑलवेज पर्कोलेट इन टू ऍडजेसंट सँड आणि तिथं तुम्हाला गवत वगैरे उगवलेलं दिसतं, नाही तर ते गवत का उगवतो. डायरेक्ट जर काय सगळंच्या सगळं सोडलेलं पाणी पाटाला पाण्याला घ्यायला गेलं असतं झाडाला गेलं असतं तर मध्ये विधे गवत उगवायची गरजच नव्हती, ते उगवतं. याचा अर्थच असा आहे की उपस्नेहन न्यायाने ते थोडं थोडं झिरपत जातं. ग्रंथकार जेव्हा एखादं उदाहरण देत आहेत त्यावेळेला त्याच्या मागची नेमकी भूमिका आहे त्याच्या. म्हणून तो म्हणतोय की आराम इव जलहारिणी भी आणि केदार इवच कुल्या भी. शेतामध्ये पण पाट असतात छोटे छोटे छोटे, प्रत्येक खाचराला पाणी पुरवायची व्यवस्था वेगळी असते. तर ह्यामध्ये तो सांगतोय उपस्नेहते अनुग्रह्यतेचे, त्यांचं काम कसं होतं उपस्नेहन आणि अनुग्रहण. उपस्नेहन when it is getting absorbed in small form when the shira is or shiragata bhav is traveling through adjacent dhatus will absorb some part of it, that is called as upasnehan. ज्या न्यायाने गर्भाचं पोषण सांगितलंय तोच न्याय इथं पण आहे काय. म्हणून त्या शिरांमधल्या रक्तदृष्टीचा परिणाम आजूबाजूच्या धातूंच्या घटकांवर पण होतो, उपस्नेहन न्याय नसता तर झाला नसता.
if it was a closed channel made up of steel or plastic, which will not allow anything to come out or permeate, it wouldn't have happened. शिरा कौटिल्यामुळे पूर्ण पाय काळा पडणं हे होण्याचं कारण काय मला सांगा. दुष्ट रक्त तर शिरेच्या आत आहे ना, मग बाहेरचा पाय का काळा पडतो? बिकॉज ऑफ दिस उपसने. याचं आणि एक एक्झाम्पल रक्तपित्ताच्या संप्राप्तीत थेटच मिळतं आपल्याला. जेव्हा ग्रंथकार रक्तपित्त संप्राप्ती सांगताना असं म्हणतात की तस्योष्मणा द्रवो धातु धातुर्धातो हो प्रसिच्यते आणि स्विद्यतस्तेन समृद्धी भूयस्तद अधिगच्छते. इथं संप्राप्ती उलटी होते. त्या धातुगत उष्मा जो असतो तो आतमध्ये ओढला जातो शिरांच्या मध्ये अँड रिझल्टंट रक्त धातू इन्क्रीजेस अँड द शिरा कांट बेअर इट्स लोड अँड दे ब्रेक ओपन अँड व्हेर एव्हर दे ब्रेक ओपन यू कॉल इट आर्दर ऊर्ध्वग रक्तपित्त और अधोग रक्तपित्त और तिर्यक रक्तपित्त. तर हे काय आहे नेमकं? प्रकृतीमध्ये जर उपस्नेहन न्याय काम करत असेल तर विकृतीत करेल का नाही? ऑब्विसली. त्यामुळे शिरा कौटिल्य झालेल्या लोकांचं पाय काळा पडणं हे विकृत उपस्नेहनाने घडणारी गोष्ट आहे. त्याला हा आधार आहे. जेव्हा तुम्ही क्लिनिकल पिक्चर्स इथं ठेवून बघता ना त्यावेळेला ते लगेच लागतात. काय संहिता वाचनाचा आनंद जास्त मिळतो. नुसतं पुराणातली वांगे पुराणात म्हणून सांगून उपयोग नाही ना. हाऊ यू कॅन गेट टू सी इट, हे दिसतं का नाही तुम्हाला? तसंच प्राकृत अवस्थेमध्ये सुद्धा जेव्हा आम्ही असं म्हणतोय की शरणात शिरा हा ती चालली आहे पुढे पुढे, ती पोषण करते, ती फक्त डायरेक्ट असं जाऊन पायपातनं पाणी तिकडे पडलं असं नाही करत आहे. काय इट्स अ लिव्हिंग टिश्यू, इट पार्ट ऑफ इट इट्स भाव इज परमिनेटेड थ्रू ड्युरिंग द कोर्स अँड इट टेकन अप बाय द ऍडजेसंट धातूज. जसं ह्या झाडांच्या बाबतीमध्ये तुम्ही पाटात पाणी सोडलं तर बाजूला थोडं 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 घेऊन ते गवत उगवतं, ते आपलं कार्य तिथनं मिळवतं. तशा प्रकारचं कार्य इथं होतं म्हणून त्यांनी उदाहरणं तीच दिली. आरामयव जलहारिणी भी आणि केदारैव च कुल्या भी. उपस्नेहते उपस्नेहते उपस्नेहन करतं. उपस्नेहन याचा अर्थ ऑल थ्रू द लेंथ इट इज गिविंग पोर्शन टू द ऍडजेसंट धातूज. आणि मेजॉरिटी पार्ट असेल तो जिथं टाकायचा तिथे नेऊन टाकायचं, ज्या अवयवाला सप्लाय असेल तिथे. पण मधल्या काळामध्ये सम पार्ट विल बी लॉस्ट इन प्रोव्हाइडिंग नरिशमेंट टू द ऍडजेसंट धातूज थ्रू विच इट इज फ्लोईंग. नाहीतर या कलांचं बिलांचं पोषण कसं होईल मला सांगा बरं. प्रत्येकासाठी असं वेगळी शीर घातली तर आपल्या सगळं शिराजालाच व्हायचं, शरीराचं हलकं व्हायचं आपला. दॅट्स नॉट हॅपनिंग. दॅट मीन्स दीज मेमरीज आर परमिएबल मेमरीज, इट हॅज टू बी. मग जसे आतले भावपदार्थ बाहेर येतात तसे बाहेरच्या आत जाणं शक्य आहे का? नाही, ऑब्विसली. म्हणून रक्तदुष्ट जर झालं आणि त्या शिरांमधून वाहत असेल तर इट विल डेफिनेटली अफेक्ट द ऍडजेसंट मांस स्नायवादी ऑर्गन्स विच यू गेट इन द फॉर्म ऑफ वैवर्णे. नाहीतर तिथं वैवर्णेची गरज नाही. आतली शीर वाकडी झाली किंवा दुष्ट झालं रक्त त्यातलं, म्हणून बाहेरच्या मांसाने काय घोडं मारलंय त्याला काळेपणा यायचं, काय गरज होती? त्वचा का काळी पडली? त्याचं कारण इथं इथं मिळतं, उपस्नेह ते. कारण हे काम तिथं उपस्नेहन न्यायाने चालू आहे. दुष्टी किंवा अदुष्टी दोन्ही परकोलेट होईल, दोन्ही परमिएट होऊ शकतो. आणि म्हणून हे वर्णन महत्वाचं आहे. उपस्नेह ते अनुगृह्यतेच कसं? आकुंचन प्रसारणादिभी विशेषही. आकुंचन प्रसारणादि विशेषही. तेव्हा त्या शिरांच्या मध्ये सुद्धा स्वल्प मात्रेमध्ये आकुंचन प्रसारणाची क्षमता आहे, एक लक्षात घ्या. ती महत्त्व स्नायवहान इतकी व्यक्त तर नसेल किंवा संधिबंधांच्या एवढी व्यक्त नसेल, कळत नसेल तुम्हाला, पण अजिबात नाही असं नाही. त्याचसाठी तिचा पाक मृदू ठेवला आहे. मेधाकडून स्नेह घेतला कशासाठी? तो त्याचसाठी उसनवारी गेलेली आहे. टू प्रोव्हाइड
the flexibility for required for akunchan prasarana. ते जर नसतं तर ह्या शिरांची अवस्था कशी झाली असती, लोखंडी पाईपांसारखी झाली असती, कटाकट तुटल्या असत्या मध्ये, किंवा पाय प्लास्टिकचे पाईप तापून तापून जसे मध्ये ब्रेक होतात, तुटतात, तुकडे पडतात, तसे झाले असतं. आपल्याला स्पेअर्स, शिरांच्या भागांचा स्पेअर्स वगैरे दुकानं निघाली असती, त्याची जाऊन आणायची आणि तिकडचा थोडा तुकडा तोडायचा, नवीन बसवायचा. पी व्ही सी पाईप वगैरे जसे बसवतात तसं कसं लागतं का करायला? नाही लागत, कारण प्रत्येक हलणारा अवयव आहे, तिथे शिर आहे ना. मग ती शिर जर तिच्यामध्ये आकुंचन प्रसारण नसेल होत, तेवढी स्पेसच नसेल, तर ती तुटेल का राहील? कल्पना करा. म्हणून तो सांगतोय की आकुंचन प्रसारणाआधी भी विशेषही, आधी आधीमध्ये सुद्धा इतर कार्य त्यांची तुम्ही आधी शब्दात भाषण स्वप्न अवबोधादयो गृह्यंते. शिरांची ही कार्य आहेत, ह्या सगळ्या कार्यांना सुद्धा त्या पोषणासाठी आवश्यक असतात. भाषण आहे, अवबोध आहे, कसा ते पुढे येईल. वातावरण शिरांची कार्य बघितलीत की कळेल की शिरांचा अवबोधाशी काय संबंध आहे. पण ती कार्य सुद्धा होण्यासाठी अनुग्रहते कशी, उपस्नेहते, मग अशी सांगितलं जसं की त्या धातूंचं उपस्नेहन होत करत जात. अनुग्रहते कार्यही, आकुंचन प्रसारण भाषण अवबोधादी कार्यही विशेषही कार्यही, अशा प्रकारची तिची कार्य आहेत शिरांची. त्या उपस्नेहनाने पोषण देत आहेत आणि अनुग्रहण ह्या पद्धतीने करत आहेत इतर कार्य करून, आकुंचन प्रसारण इत्यादी. उपस्नेहते पुष्टिम नियते तरुणानाम शरीरम, कारण वृद्धानाम शरीर परिणामात तेन उपस्नेहेन शरीरम व्याप्यते उक्तंच सैव अन्नरसः वृद्धानाम जरा परिपक्व शरीरत्वात अप्रीणनो भवति. वृद्धांच्या मध्ये उपस्नेहन कमी झालेलं असतं, कर्म पोषण देणं जे आहे ते, पण तरुणांच्या मध्ये जास्त स्पष्ट अभिव्यक्त होताना तुम्हाला दिसतो. अनुग्रहते परिपाल्यते, अनुग्रहणाचा अर्थ केलाय परिपालन. आकुंचनादी भी इत्यत्र आदि शब्दात भाषण स्वप्न अवबोधादयो गृह्यन्ते. द्रुमपत्र सेवनीनाम इव तासाम प्रतानाः, देअर ब्रँचिंग इज कंपेर्ड विथ द्रुमपत्र सेवनी. झाडांच्या पानांची व्हेनेशन्स जशी असतात, आता ते बॉटनीमध्ये घुसलात तर तुम्हाला त्या व्हेनेशन्सवरनं सुद्धा त्यांच्या फॅमिली ओळखणं वगैरे ते प्रकार पुष्कळ असते. बट यू गेव डिफरंट डिझाईन्स ऑफ व्हेनेशन्स, तसं सगळी डिझाईन्स आपल्या शरीरामध्ये आहेत शिरांच्या प्रतानांचे. एका शिरेपासून असे असे निघालेले असतील, असे जाऊन त्याला आणि चार फाटे निघालेले असे असतील, अनेक म्हणजे व्हेरियस कॉम्बिनेशन्स यू विल गेट. द्रुमपत्र सेवनीनाम इव तासाम प्रतानाः, तासाम नाभीही मूलम. तर याच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की गर्भावस्थेमध्ये नाभी नाडीच्या ठिकाणी ह्या जोडलेल्या आहेत सगळ्या, त्यातून पोषण मिळतंय गर्भाला. त्यामुळे गर्भाची जी नाभी असते दॅट इज सेंटर ऑफ ऑल द नरिशमेंट इट इज गेटिंग अँड फ्रॉम देअर इट विल गेट सर्क्युलेटेड. व्हॉट हॅपन्स आफ्टर बर्थ वेन दॅट नाभी नाडी इज डिसोसिएटेड फ्रॉम मातृशरीर, हृदय टेक्स अप दॅट जॉब आणि तिथून मग ते शिरांचं रक्ताचं वहन सगळ्या शरीरामध्ये पोषणाचं वहन सुरू राहतं. म्हणजे गर्भावस्थेमध्ये नाभी ही मुख्य सेंटर ऑफ न्यूट्रिशन आहे, आफ्टर बर्थ हृदय आहे. काय त्याच्यामध्ये नाभी हा शब्द अवयववाचक म्हणून घेऊ नका, त्याला असं सांगायचंय की चक्र नाभी रिवारकही. शिरांचं कार्य होतं कसं की चाकाची नाभी कशी असते मध्ये सेंटर, आणि तिथून सगळ्या दिशेने ते आरे जसे जातात आणि पोषण मिळतं, तसं पोषण देणार, तसं पोषण शिरांच्या मार्फत बनत. सो डोंट ट्रीट धिस वर्ड नाभी इन द कॉन्टेक्स्ट ऑफ शिरा ॲज अम्बिलिकस, तो तसा ट्रीटच करू नका. ही इज नॉट रेफरिंग टू अम्बिलिकस.
बारकाईने बघितलं तर तो सांगतो नाभिस्थः प्राणिनां प्राणः प्राणान्नाभिः विपाशिरता शिराभि आवृता नाभिः चक्रनाभिः इव आरकैः. जशी चक्रनाभी ही आरकांनी युक्त असते आणि त्याच्यातून ते चाक फिरत राहतं, तसं शरीराचं चक्र फिरण्यासाठी यू नीड टू हॅव वन सेंट्रल पॉइंट फ्रॉम वेअर दिस सर्क्युलेशन दिस न्यूट्रिशन इज सप्लाइड ऑल थ्रू द बॉडी अँड दॅट इज कॉल्ड एज नाभी. या इन दिस कॉन्टेक्स्ट इट इज हृदय विच इज टेकिंग अप दिस जॉब आफ्टर बर्थ. टिल बर्थ थ्रू नाभी इट इज कमिंग, काय म्हणून त्याला नाभी असं नाव प्राधान्याने म्हणलं. काय किंवा नाभी ही म्हणजे आंबिलिकस असं त्याचं समीकरण करू नका, म्हणजे गोंधळ होणार नाही. तर नाभी म्हणजे सेंट्रल पॉइंट फ्रॉम वेअर द डिस्ट्रीब्युशन ऑफ सर्क्युलेशन स्टार्ट्स. नाहीतर मग नंतर बघितलं तर ही नाभी आपल्या दृष्टीमध्ये रिडंडंट आहे, काय फार त्याचा उपयोग नाही आपण करत. आपलं सगळं आहे लक्ष ते इकडे हृदयाकडे नाही का, आणि रसस्तू हृदयम याती समान मृतेरिता, आणि तिथून तो सगळ्या शरीरभर फिरतो आणि सगळ्या धातूंना पोषण देतो. त्याला सांगायचा हेतू हा आहे की नाभी जशी चक्राची असते ज्याच्या भोवती हे सगळं चक्र फिरत राहतं, तशी ही नाभी आहे सेंटर पॉइंट न्यूक्लियस त्या सगळ्या सर्क्युलेशनचा. फ्रॉम हियर द सर्क्युलेशन विल स्टार्ट अँड गो आउट अँड सप्लाय टू ऑल द बॉडी अँड दिस बॉडी सायकल विल कीप रनिंग. ह्या पद्धतीने त्याच्याकडे बघा, म्हणजे परिभाषेचा गोंधळ होणार नाही तर तो बऱ्याचदा होतो. पुढे जास्त प्रॅक्टिकली आवश्यक किंवा क्लिनिकली आवश्यक आहेत त्या गोष्टीकडे वळूया. शिरांची कार्य क्रियाणाम अप्रतिघातम अमोहम बुद्धिकर्मणाम करोती अन्यान गुणांश्चापी स्वशिरा पवनश्चरण. आता जर बघितलं तर तुम्हाला कळेल तो जे मगाशी म्हणत होता की आकुंचनादिबीमध्ये भाषण स्वप्न अवबोधादी अयो गृह्यंते, या सगळ्या क्रियांना शिरा कशा कारण असतात. जेव्हा असं म्हणतायत की वातो हो शिरांचं कार्य काय, क्रियाणाम अप्रतिघात, क्रियांचा अप्रतिघात, प्रतिघात याचा अर्थ काय, तर ती क्रिया इंटरप्ट होणं. मे बी इट इज ड्यू टू सम फिजिकल ऑब्स्ट्रक्शन or sometimes the avaran of vayu or any event leading to avrodh of that particular part ani tyachatna kai tari goshti ghadtayat aso tyamule pudchi kriya band padte aso kai tari ahe apratighat yacha artha kay tar avyahat pane tya kriya chalu rahna. mahabhutancha sandarbhamade akashacha lakshan mhanun sangitle akashasya apratighatah drushtam lingam yathakram, की चालणाऱ्या क्रिया चालू द्यायच्या त्याच्यात अडथळा आणायचा नाही, हे आकाशाचं कर्म. शिरांमध्ये काय असतं, आकाशात असतं. वायू शरीरामध्ये शारीरिक पातळीवरती दोन्ही महाभूतांचं रिप्रेझेंटेशन करतो, वायू आणि आकाश. सो इट टेक्स अप दॅट जॉब दॅट ऑल द क्रिया ऑफ शरीर आर गोईंग स्मूथली अँड कंटिन्युअसली विदाऊट एनी फिलिंग एनी ऑब्स्ट्रक्शन any counter force. you don't have to put extra efforts to that to do that. asa jeva asel teva apan mhanu shakto ki kriya apratihat pane chalu ahet, hassle free atta shabd ki kutli tumhala muddam hon asa je hat uchlayta zala sahaj pane apan uchalto. vedana jeva asel kiwa tithe kai tari samprapti ghadli tya velela to hat uchalna mushkil hoto, म्हणजे हा काय झाला, क्रियांचा प्रतिघात झाला, क्रिया सहज होत नाहीये. म्हणजे इतक्या बारीक गोष्टीपासून सुद्धा तुम्ही वातव शिरांची कर्म बिघडली असा विषय लक्षात घेऊ शकता. की जे पक्षवधासारख्या व्याधींमध्ये खूप व्यक्त तर म्हणून समजत की क्रियांचा प्रतिघात असतो आणि ज्या बाजूचा शिरां स्नायूंचा शोष झालेला असेल त्या बाजूचा असतो, दोन्ही बाजूचा असेल असं प्रत्येक वेळी नाही, मग त्याला सर्वांग रोग म्हणावा लागेल. पण एकांग रोग किंवा पक्षाघात जेव्हा असतो अर्ध्याच बाजूचा क्रियानाश किंवा क्रियालपता तर त्यावेळेला होत काय असेल. संप्राप्तीमध्ये वाग्भट सांगतायत की गृहित्वार्धन शिरा तनोर्वायू शिरा स्नायूर विशोषते, स्नायूंचं विशोषण आम्ही समजू शकतो. वेस्टिंग ऑफ मसल दिसतं, यू कॅन मेजर इट विथ मेजरिंग टेप ओके,
today, and keep that observations, objective observations with you in your case study. What about Siras Vishoshan? ते समजून कसं घ्यायचं? कारण सगळ्या शिरा तर आम्हाला दिसत नाही, त्या अभ्यंतरत असतात, मांसधरा कलेमध्ये गाडलेल्या आहेत, त्या सगळ्या काही तुम्हाला दिसत नाही. पेशंट प्रत्येक वेळी कृश असेल असं नाही, स्नायूंचा शोष झाला म्हणून सगळ्या शिरा काही उघड्या पडतात असंही नाही. नॉट ऑल ऑफ देम यू कॅन बी सीन. देन हाऊ टू अंडरस्टँड शिरा विशोषण. मग शिरा विशोषणाच्या बाबतीमध्ये कुठली गोष्ट विशोषित झाली, शुष्क झाला स्नायू, काय होतं? इट कॅनॉट परफॉर्म इट्स फंक्शन्स. स्नायूंचं फंक्शन काय? आकुंचन, प्रसारण आदी क्रिया करणं, उत्क्षेपण, अपक्षेपण, विवर्तन, पुरत विवर्तन, पश्चात विवर्तन, असं जे काय आहे ते सगळं कोण करून करायला मदत करतो? स्नायू हा विशोषित झाला. यू गेट टू सी द ऍक्शन्स आयदर गेटिंग लॉस्ट पार्शली ऑर टोटली. ऑन द सेम अकाउंट व्हेन वी से शिरा विशोषण, इट हॅज टू बी अंडरस्टूड इन द फॉर्म ऑफ इट्स फंक्शनल दिस थिंग डिसऑर्डर. फंक्शन डिसफंक्शनल आहे. क्रियाणाम अप्रतिघातम असं जेव्हा आम्ही म्हणतो वातव शिरांचं कार्य, एनी टाइम व्हेन यू स्टार्ट फीलिंग डिफिकल्टी इन डुईंग द क्रिया, यू कॅन से दॅट इट इज बिकॉज ऑफ वातव शिरादृष्टी. इजंट इट? कुठली क्रिया? मग पक्षवधामध्ये जे होतं की हात वर उचलता येत नाही, त्याला उचल म्हणलं की तो दुसरा हात धरतो ना, असा उचलून दाखवतो, पण आपला आपण नाही घेता येत त्याला. ही जी क्रिया आहे ही का प्रतिहत झाली? शिरा आणि स्नायूंच्या विशोषणामुळे झाली. तर हे कार्य त्या शिरांचं आहे, वातव शिरांचं आहे. म्हणजे शिरांमार्फत ह्या अवयवांना मिळणारा जो सप्लाय आहे तो नीट राहायला पाहिजे. त्याच्यामध्ये जर वाताचा प्रकोप जास्त झाला, हे कार्य करणारा कोण आहे? वात आहे. म्हणून मगाशी म्हणलं तसं की वात, पित्त, कफ आणि रक्त या चारही प्रकारच्या शिरा जेव्हा वर्णन केल्या, ते सांगण्याच्या मागे ही भूमिका असेल की ही सगळी कार्य करून घेणारे दोष, आणि त्या त्या शिरांची ती कार्य म्हणून सांगितली, ही सगळीपणे एकत्रितपणे त्या शिरांचीच कार्य आहे. मग क्रियांचा प्रतिघात जेव्हा होईल त्यावेळेला तुम्ही काय करा? म्हणाल की वाताचं कर्म नीट होत नाही. ओके, नाही, दिस विल बी युअर अंडरस्टँडिंग. मग अशा प्रकारच्या शिरांचा जिथे जिथे भेद होतो, एक घटना त्यांनी वर्णन केली की मर्माभिघाताची. काल आपण मर्म विषय संपवलाय, तिथं वर्णन स्पष्ट होतं की चतुर्धा शिरा ज्या आहेत त्या मर्मांच्या ठिकाणी उपस्थित असतात. ह्याचा अर्थ काय म्हणायचं आहे त्याला? की वात, पित्त, कफ आणि रक्त हे चारही शारीर भाव शिरांच्या मार्फत ह्या मर्मांच्या ठिकाणी कार्यरत असतात, आणि त्यामुळे जेव्हा भेद होईल त्यावेळी ज्या प्रकारचे हेतू घडले असतील, मग ते वात प्रधान असतील, पित्त प्रधान असतील, कफ प्रधान असतील किंवा रक्तदृष्टी कर असतील, त्या शिरेचं कार्य बिघडलेलं दिसेल तुम्हाला. बहुतेक वेळा काय दिसतं आपल्याला? क्रियांचा प्रतिघात असतो. पक्षाघाताचा वेग आला तर अर्धी बाजू किंवा पूर्ण शरीर हे निश्चेतन. कृष्णोर्ध काय तस्यात अकर्मण्य विचेतना, काय सांगितलंय बघा? कृष्ण किंवा अर्ध काय त्या रुग्णाची अकर्मण्य बनते. कर्म कोण करतोय? वायू करतोय. आणि अकर्मण्य झाला याचा अर्थ काय? वातव शिरांचं कार्य बिघडलंय. काम कुठं करायचं? वातव शिरांवर करा. म्हणून क्रियाणाम अप्रतिघातम. ह्याचं तुम्हाला क्लिनिकल मॅनिफेस्टेशन आज काय दिसेल ते सांग बघा. आणि हा क्रियांचा प्रतिघात आपल्याला ह्या लोकांच्यामध्ये दिसतो. पक्षवधाचे रोग पेशंट्स येतात ते, भले आपल्याकडे पक्षवधाचा वेग आले आले येत नाही येत, काय पुढच्या काळात तेही येतील, काय आत्ता तसे येत नाहीत. आत्ता आधी बांबोळीला किंवा कुठेतरी जाऊन मॉडर्न हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात, सिटी स्कॅन वगैरे होतो, काय झालंय ते कळतं, सेटल होतात, मग इकडे. पण लक्षणं सगळी गेलेली नसतात, आणि ही लक्षणं शिकायला तरी वाव आहे भरपूर आपल्याला. तेव्हा जसा क्रियांचा प्रतिघात सापडतो की हालचालीत बंद होते, अकर्मण्य विचेतन हा, विचेतन म्हणजे मरतो असा अर्थ नाही घ्यायचा आहे, विचेतन चेतन शरीरातल्या जशा क्रिया होतात तशा होत नाही.
the body becomes heavy. He can't lift his hand, he can't lift his legs, he can't stand, he can't walk. ह्या ज्या नॉर्मल क्रिया आहेत त्या होत नाहीत. आणि ऑन दॅट पार्ट वी से दॅट ही बिकम्स अकर्मण्य, कर्म करण्याची शक्ती हरवतो. तसं अमोहम बुद्धिकर्मणा, दुसरं कर्म असं सांगितलं, हे महत्वाचं कर्म आहे. बुद्धिकर्मांचा अमोह, ही लक्षणांकडे जर नेमकं बघितलं तर त्याचं म्हण त्यांनी मुद्दाम अशी लिहिलेली आहेत की तुम्हाला त्यातूनच विकृती कळावी. आम्ही जेव्हा असं म्हणतोय की क्रियाणाम अप्रतिघातम, याचा अर्थ क्रिया प्रतिघात झाला की दृष्टी झाली, विकृतीचं लक्षण आहे. अमोहम बुद्धिकर्मणाम हे प्राकृत लक्षण आहे, याचाच अर्थ मोहम बुद्धिकर्मणाम हे विकृत लक्षण आहे, हे त्यातूनच समजतंय. मग बुद्धिकर्मांचा मोह म्हणजे काय होतं? बुद्धिकर्म कुठली कुठली आहेत? ज्ञानेंद्रियांना बुद्धिंद्रिय म्हणलेलं आहे आपल्याकडे, हो ना? म्हणजे इंद्रियार्थाच्या विषयाचं ग्रहण करणं आणि त्याचं अनालिसिस करून त्याप्रमाणे कर्मेंद्रियाला आदेश देणं, अशी प्रक्रिया ज्ञानाची घडते. हे कर्म बुद्धीचं आहे, ज्ञान करून येणं. मग ज्ञान कुठल्याही प्रकारचं असेल, एखाद्या माणसाने ओ दिली, हाक मारली तर त्याला ओ देणं, म्हणजे ते तुम्हाला तो आवाज ऐकू आला, तो ओळखीचा वाटला आणि तुम्ही रिस्पॉन्ड केलं, हे कर्म कोणाचं आहे? बुद्धीचं कर्म आहे. त्याच्याशी बोललात, कर्मेंद्रियाचं कर्म आहे, तेही बुद्धिकर्म आहे. ही सगळी कर्म आहेत ती कोणाची आहेत? बुद्धीची कर्म आहेत. आणि ही सगळी कर्म अमोह, म्हणजे कुठल्याही कन्फ्युजन शिवाय घडत राहणं, नॉर्मल असत राहणं, हे वातवशिरांचं कर्म आहे. मग ज्यावेळी हे पक्षवधाचे अटॅक येतात लोकांना, वेग येतात, त्यावेळेला काय होतं? चिमटा काढला तर कळत नाही, अहो उठा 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 केलं तर बघत नाहीत ते, असं हे वाजवलं तरी इकडं तिकडं लक्ष नसतं, असेच्या असेच असतात. म्हणजे काय झालं? बुद्धिकर्मांचा मोह निर्माण झाला आणि त्या स्वरूपामध्ये लक्षणं दिसायला लागली. मग ही सगळी लक्षणं आत्ता जी दिसतात आपल्याला, त्यांना आपण एका शब्दात घालू शकतो, बुद्धिकर्मांचा मोह. आणि मग आपलं निदान तिथंच पक्क होतं की हे वातव शिरा विकृतीचं लक्षण आहे, म्हणजे आम्हाला काम कुठं करायचं? वातव शिरांवर करायचं. ह्या स्वरूपामध्ये शिरा विश्लेषण समोर येत आहे. आणि करोती अन्यान गुणांश्चापी स्वशिरा हा पवनश्चरण, अन्यही वाताचे जे गुण आहेत त्यांचंही वहन ह्या पवन वातव शिरा करत असतात आणि ते गुणांचं पोषण शरीराला पोचवत असतात. पण प्राधान्याने हे कार्य आहे, क्रियांचा अप्रतिघात आणि मोह अमोह बुद्धिकर्मांचा. आणि हे बऱ्याचदा तुम्हाला या लोकांच्या मध्ये सापडतं. मग तुम्ही मॉडर्न न्यूरोलॉजीमध्ये ज्या परीक्षा आता ओरिएंटेशनसाठी केल्या जातात किंवा तशा अवस्थेतल्या पेशंटसाठी, तो कन्फ्युजनमध्ये आहे का बघण्यासाठी, डेलिरियममध्ये आहे का बघण्यासाठी वगैरे, अशा सगळ्या एक्झामिनेशन्स ज्या आहेत त्या शेवटी आपल्या दृष्टीने बुद्धिकर्मांचा मोह तपासण्याच्या परीक्षा आहेत. व्यापक दृष्टीने बघायला झालं तेच तपासतात. आणि काय? हाक मारली, नॉट रिस्पॉन्डिंग टू ओरल इन्स्ट्रक्शन्स. तुम्ही नोट्स बघा, अशात असतात ना लिहिलेल्या, नॉट फॉलोइंग व्हर्बल ऑर्डर्स. म्हणजे काय सांगायचं त्याला? परसेप्शन नाही आहे तिथं, सांगितलेलं कळत नाही आहे आणि रिस्पॉन्स नाही आहे त्याला, म्हणजे बुद्धिकर्माचा मोह झाला ना. कारण शेवटी बुद्धीच निर्णय घेते हाऊ आय वन शुड रिॲक्ट, हा निर्णय शेवटी बुद्धीकडे आहे. बुद्धी पश्यती या भावान बहु कारण योगजान, है ना? शेवटी बुद्धीच बघत असते सगळं, तिच्यासाठी ते सगळं चाललेलं असतं. मन फक्त कॅरी करतं ते इम्पल्स आणि ते बुद्धीला निर्णय घ्यायला देतं. बुद्धीच तुमची मोहित आहे, निर्णय काय येणार? काही येणार नाही. सो धिस इज कर्म ऑफ वातवह शिरा अँड यू नीड टू करेक्ट इट. हे पक्षवधामध्ये काय होत असेल ते लक्षात घ्या. आपल्या दृष्टीने ह्या लक्षणांचा संदर्भ संबंध आपण दोषांशी लावण्याचा प्रयत्न करा, बिकॉज दॅट विल शो अस द वे फर्दर. वी शुड नॉट बी मोर बॉदर्ड अबाउट द एनाटॉमिकल डिसऑर्डर दॅट इज शोईंग इन द स्कॅन ऑर समथिंग लाईक दॅट. ऍक्च्युअल रिफ्लेक्शन बॉडीवर काय आलंय अँड व्हॉट इट इंडिकेट्स,
which dosha dominance it makes us to understand. That will be more important for us clinically. आणि त्या दृष्टीने या लक्षणांच्याकडे बघायला लागा, तुम्हाला काही वेगळ्या गोष्टी समजायला लागतील. यदा तो कुपितो वायुः श्वास शिराः प्रतिपद्यते तदास्य विविधा रोगा जायन्ते वात संभवाः. आणि त्याच शिरांच्या मार्फत हा कुपित वायू जेव्हा फिरायला लागेल शरीरामध्ये वातसंभव विकारांना जन्म देतो, अनेक असंख्य पॉसिबिलिटीज ओपन अप होतात. पित्तच्या शिरांचं वर्णन काय केलंय बघा, भ्राजुष्णुताम अन्नरुचिम अग्निदीप्तिम अरोगताम संसर्पत स्वाहा शिराः पित्तम कुर्याच्च अन्यान गुणानपि. भ्राजुष्णुता द ग्लो ऑफ द स्किन, हे मायन्यूट ऑब्झर्वेशन करत चला. आपल्याकडे जेवढे पेशंट येतात पक्षवधाचे, अफेक्टेड आणि नॉन अफेक्टेड बाजूच्या ठिकाणी त्वचेवर काही तुम्हाला वेगळेपणा दिसतो का? नॉन अफेक्टेड बाजूतली त्वचा जरा वेगळी दिसते, थोडी ग्लोईंग आहे, आणि अफेक्टेड बाजूची थोडी डल वाटते. आता हे रिलेटिव्ह असणार आहे. यू स्टार्ट लुकिंग ॲट इट इन ईच अँड एव्हरी पेशंट कमिंग टू यू, यू विल डेव्हलप दॅट आय. एका पहिल्या पेशंटमध्ये समजेल असं नाही. तर हे कार्य आहे, हे पित्तच्या शिरांचं कार्य आहे. भ्राजुष्णुता, काही काही वेळेला तो भाग काळवणलेला पडलेला दिसतो किंवा पॅलावर दिसतो, वर्णविकृती येते काहीतरी प्रकारामध्ये. वर्णाचं भ्राजन करणं, प्रकाशन करणं हे भ्राजक पित्ताचं कार्य आहे. आणि त्या पित्ताला जो सप्लाय पोषकांशांचा मिळणार आहे तो त्या पित्तवह शिरांमधून येतोय. अँड इफ दॅट गेट्स अफेक्टेड इट विल रिफ्लेक्ट ऑन द फंक्शन ऑफ भ्राजक पित्त विच इज भ्राजक भ्राजनात त्वचा, त्वचेचं भ्राजन करणं. म्हणजे वर्ण जो ठरवलेला आहे एकदा तो ठरलाय तुमचा, पण तो वर्ण चांगला दिसत राहणं हे कार्य कोणाचं आहे? हे त्याचं कार्य, हे भ्राजक पित्ताचं कार्य आहे. कॉम्प्लेक्शन ऑफ द स्किन म्हणतात, नॉट कलर ऑफ द स्किन. काही म्हणून मॉडेलिंगमध्ये बघा, ब्लॅक मॉडेल सुद्धा जोरात असतात. का? वर्णाचा विषय नाही आहे, कॉम्प्लेक्शनचा विषय आहे. हाऊ मच गुड इज युअर द कॉम्प्लेक्शन ऑफ युअर स्किन अँड हू कीप्स दॅट? भ्राजक पित्त. ते कार्य भ्राजक पित्ताचं आहे, त्याला भ्राजुष्णुता म्हणलंय. भ्राजुष्णुता याचा अर्थ गोरेपणा असा नाही, आहे तो वर्ण ग्लो होणं, तो उठून दिसणं. लग्नाच्या उपवर मुलींचं वगैरे वर्णन करतात बघा, ती थोडी सावळी आहे पण चार चौघात उठून दिसणारी आहे, म्हणजे काय सांगायचं असतं? कथा कादंबऱ्यांमध्ये सुद्धा काळी नितळ कांती, काळी आणि नितळ कांती सांगणाऱ्याचा हेतू हा असतो की जरी काळी असली तरी नितळ आहे, त्याचा भ्राजुष्णुता चांगली आहे हे सांगण्याचा हेतू आहे. तर हे जर कमी झालं तर ते पित्तवह शिरेच्या दृष्टीचं लक्षण आलं. म्हणजे अशा पक्षवधाच्या लोकांमध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला असं दिसतंय की अफेक्टेड बाजूची स्किन ही थोडी पॅलावर दिसते, तर तिथे पित्त दोषाचाही विचार करावा लागेल चिकित्सेत. राईट फ्रॉम सिलेक्शन ऑफ ऑइल्स विच आर यू गोइंग टू यूज फॉर अभ्यंग टू इंटरनल मेडिसिन, हा पित्तचा विचार करूनच तुम्हाला चिकित्सा करावी लागेल. मग त्याच्यामध्ये आणि काय आहे? तर भ्राजुष्णुता आहे, अन्नरुचिम अन्नरुची अग्निदीप्ती अग्नीचं दीपन हे पित्तवह शिरेचं कार्य आहे. वेगावस्थेमध्ये या लोकांना अग्निबिग्नीचं काही भान राहिलेलं नसतं, कारण त्या सगळ्याच शिरांचं कार्य बिघडलेलं असतं. स्लोली इट कम्स डाऊन टू नॉर्मल, रिकवर व्हायला सुरुवात होते. तर ही सगळी कार्य ती पित्तच्या शिरांची कार्य सांगितली. बाकीचं वर्णन वातोभासारखंच आहे, त्यामुळे जास्त विस्तारात जात नाही. स्नेहमंगेशु संधीनाम स्थैर्यम बलम उदीर्णताम कफज कफवह शिरांचं कार्य बघा. स्नेहम अंगेशु, अंगाच्या ठिकाणचा स्नेह जनरल वर्णन केलेलं आहे, हा पोषण करण्याचं काम कोण करतो? कफवह शिरा करतात. म्हणजे शिरांच्याच मार्फत हे सगळं चालू असतं. जेव्हा ते कार्य बिघडतं त्यावेळेला आपण म्हणायचं की कफवह शिरा बिघडली. तर अंगांच्या ठिकाणचा स्नेह हा पुरवण्याचं काम कफवह शिरा करतायत.
आणि स्नेहाचं कार्य मुख्य काय असतं की बंधन करून ठेवणं, दोन धातूंचं एकमेकांशी जो बॉन्ड आहे, बॉन्डिंग आहे, दॅट इज बिकॉज ऑफ स्नेह. मग तो स्नेह कमी झाला की काय सुरुवात होतं, पहिली घटना घडायला दिसते लागते ती शैथिल्य, विशीर्णता. म्हणजे डिसइंटिग्रेशन कुठं स्टार्ट होतं लक्षात घ्या, जिथं स्नेह कमी व्हायला सुरुवात होते तिथे डिसइंटिग्रेशन स्टार्ट होईल. म्हणून स्नेह गुण क्षय असा जेव्हा जेव्हा होईल त्यावेळेला तुम्हाला दिसेल की तिथे लगेचची घटना असते ती धातू शैथिल्य येणं, जशी पांडूच्या संप्राप्तीमध्ये वर्णन केली, धातूनाम सॅच्य शैथिल्य मोजेसच्य गुणक्षय. आणि त्या ओजाचा गुणक्षय कशाने होतो, खाली टीकाकारांनी वर्णन असं केलंय की स्नेह गुणक्षय ओज गुणक्षय इति शब्देन स्नेह गुणक्षय वर्तते. तर प्राधान्याने स्नेह गुणाचा क्षय होतो आणि धातूंना शैथिल्य आहे, कारण स्नेह हा धातून दोघांना बांधून ठेवणारा असा धातू आहे. श्लेषक काय करतो, तो बांधून ठेवतो. संधिबंध हे ते आहेत, पण दोन हाडांची एकमेकांशी जे असलेला बॉन्डिंग आहे ते ठेवणारा कफ आहे तो श्लेषक कफ आहे. म्हणून अंगेषु स्नेहम हे कार्य कफाचं आहे. आणि स्नेहामुळे काय काय होतं, तर मार्दव शरीराचं टिकून राहतं. जर ते कमी झालं तर काय होतं, दारू शुष्क मिवानामे शरीरम तस्य दीर्यते, तो मोडतं शरीर. जशी सुकलेलं लाकूड मोडेल तसं, त्या लाकडाला जसं संपूर्णत स्नेह जोपर्यंत, म्हणजे त्याच्यामध्ये पोषण जोपर्यंत आहे चांगलं, त्याला रस मिळतोय, तोपर्यंत ते झाड बघा तुम्ही, असं वाऱ्यावर डोलतो बिलतो सगळं होतंय. पण जुनं झालं तिथलं वठलं, वृक्षता आली की काय होतं, कडकत मोडून पडतं. म्हणजे स्नेहाचं कार्य काय लक्षात येते की त्या अंगांना स्नेह पुरवून पुरवून त्यांची लवचिकता जाणून ठेवणं, फ्लेक्झिबिलिटी कायम ठेवणं, आकुंचन प्रसारणाधिक ज्या क्रिया चाललेल्या आहेत काय, म्हणजे कफ ज कफ व शिरा या जास्त त्याला कॉन्ट्रीब्यूट करतील बाय मेंटेनिंग द स्नेह गुण देर. आकुंचन प्रसारणाधिक क्रिया ज्या आहेत दॅट विल बी फॅसिलिटेटेड बाय कफ व शिरा, त्याचं कार्य ते आहे स्नेहम अंगेषु. मग या स्नेहाचा जेव्हा क्षय होईल त्यावेळेला सुद्धा तुम्हाला शिरा स्नायूंच्या कार्याचं विशोषण सापडेल का नाही, सापडेल. जे तुम्हाला परत पक्षवधाच्या मध्ये दिसत, जास्त वृक्ष प्रधान हेतू असे असतात त्यांच्यामध्ये बघा तुम्ही, स्नायूंना एक प्रकारचं काठिण्य आलेलं सापडत आणि नंतर पक्षवधाचा अटॅक येतो, वेग येतो. मग ते जराजनित असेल किंवा आहारामध्ये स्नेहाचा अभाव असल्यामुळे असेल किंवा अन्य काही कारणाने किंवा श्रमाची कामं करण्याने असेल, त्यांनी पण वात वाढून ते होऊ शकतं. पण त्या लोकांच्यामध्ये बघितलं तर स्नेह गुणाचा क्षय दिसतो तुम्हाला, स्नायूंना एक प्रकारचं दारढे येतं, कडकपणा येतो. आणि मग तक्रारी काय सुरू होतात की हालचाल नीट करता येत नाही, सशूल असते. तर ह्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं की तिथे स्नेह पुरेशा प्रमाणात असेल तर द सॉफ्टनेस ऑफ दॅट मसल बेली विल बी प्रॉपरली मेंटेन्ड. मग त्यातला स्नेहगुण जेव्हा कमी व्हायला लागेल त्यावेळेला काही त्याला काठिण्य यायला लागेल, जे डिस्ट्रोफीमध्ये तुम्हाला सापडत दिसत. डिस्ट्रोफीमध्ये काठिण्य येतं, तिथे जास्त सप्लाय कशाला पाहिजे करायचा, स्नेहगुणाचा करायचा. टू रिस्टोर द नॉर्मल इलॅस्टिसिटी ऑफ दॅट मसल, तर आम्ही यश आम्हाला यश मिळू शकेल त्या अवस्थांमध्ये सुद्धा, हा आपला विचार आहे. कारण आपल्याकडे हे सांगतो येतो, स्नेहम अंगेषु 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 स्नेहम हे कार्य कफाचं आहे. संधीनाम स्थैर्य, संधीचं स्थैर्य स्थिरता बघा, म्हणजे डिजनरेशन ऑफ एनी जॉईंट इन द बॉडी, नॉट ओनली ऑफ अस्थि बट ऑफ एनी. त्यांनी वर्णन करताना जसं शरीरात वर्णन केलं परवा बघितलं, अस्नांतु संधयो येते. या अस्थींच्या संधींविषयी फक्त आम्ही वर्णन केलेलं आहे, बाकीचे जे पेशी शिरा स्नायूंच्या संधी आहेत त्याच्याबद्दलचं वर्णन केलेलं नाही म्हणतो, कारण ते असंख्य आहेत, अपरिसंख्य आहेत. याचा अर्थच असा आहे की शरीरातल्या कुठल्याही दोन भावांना जोडणं याला तो संधी म्हणतो. अँड बॉन्डिंग बिटवीन टू शारीर भावात इज कफ कार्य, कफ व शिरा कार्य. टू मेंटेन द स्टेबिलिटी ऑफ दॅट जॉईंट
ऑफ दॅट बॉन्ड हे कफाचं कार्य आहे, म्हणून त्याला श्लेष्मा असं म्हटलेलं आहे. श्लेष आलिंगने दोन गोष्टी जवळ ठेवतो, जोडून ठेवतो, सांधून ठेवतो, तो आहे. तर प्रमोट्स स्थिरता. हे कफप्रधान जेवढे भाव असतील किंवा जेवढी द्रव्य असतील किंवा आहारे पदार्थ असतील, दॅट यू कॅन यूज टू प्रमोट धीस स्थिरता, स्टेबिलिटी. आणि जेव्हा जेव्हा ही कमी होते, स्थैर्य कमी होतं, स्थिरता कमी होते, यू विल स्टार्ट गेटिंग डीजनरेटिव्ह चेंजेस इन दॅट बॉडी टिश्यू. म्हणजे जिथे जिथे डीजनरेशन येत आहे, हा तो कुठलाही टिश्यू असेल, लक्षात घ्या, आजच्या काळामध्ये आपल्या समोर येणाऱ्या डीजनरेटिव्ह क्लिनिकल कंडिशन्स आर नॉट ओनली रिस्ट्रिक्टेड टू बोन्स. कळलं का? तेवढ्यापुरतं ते मर्यादित नाही आहे प्रकरण. काय म्हणजे डीमायलिनेशन? अशी जर अवस्था तुमच्याकडे आली तर काय नेमकं समजायचंय? जो तो मायलिन शीथ आहे तो डी होतोय, म्हणजे डीजनरेट होतोय ना. तर त्या आतली जी ती नर्व आहे ती आणि त्या मायलिन शीथ यांच्यामधला जो बॉन्ड आहे तो सुटत चालला ना, त्यांचं स्थिरता कमी झाली. कोण रिस्पॉन्सिबल आहे? कफ. म्हणजे कुठंपर्यंत विचार आपल्याला नेता येतील बघा. नुसतं संध्यांपुरतं मर्यादित राहू नका. जानुसंधी, गुल्फसंधी, कुरपर, नो. व्हेरेवर यू गेट डीजनरेशन ऑफ एनी बॉडी टिश्यू, यू कॅन थिंक ऑफ कफवह शिरा. कार्य ऑफ कफवह शिरा इज नॉट प्रॉपर अँड ट्राय टू प्रमोट इट. म्हणजे तिथे कफाचे उपक्रम जास्त जोरात तुम्हाला करावे लागतील, कफ वाढवायला लागेल, प्राकृत कफ. मग प्राकृत कफ वाढवणारे पदार्थ कोणते असतील? ते मधुर आम्ल लवण रसातले येणार, प्राधान्याने मधुर येणार, विच विल प्रमोट. मग अशा सगळ्या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर क्षीर आणि घृताच्या कल्पना काम करते, बिकॉज इट विल प्रमोट कफ, प्राकृत कफ इन बॉडी अँड देअर बाय रिस्टोर द संधी स्थैर्य, लेंड स्टेबिलिटी टू द डीजनरेटिंग बॉडी टिश्यूज. हा विचार आपल्या दृष्टीने बसवा आणि त्या पद्धतीने काम करा, यश मिळेल. काय म्हणजे डीमायलिनेशन आयुर्वेदाने सांगितलंय का नाही या वादात पडायचं नाही, ते फुटकळ वाद झाले. ते आम्ही त्याचा अर्थ काय समजून घेणार ते महत्वाचं, की होतंय काय नेमकं आणि ते करेक्ट कसं करायचं. तर आमच्या दृष्टीने ते कफ व शिरांच्या कार्यविकृतीचं लक्षण आहे एका अर्थाने, कारण स्नेहमंगेशू आणि संधीनाम स्थैर्यम हे कफ व शिरांचं कार्य. जिथे कुठे शरीरात अपेक्षित आहे बिघडलेलं दिसेल तिथं कफ व शिरा बिघडले. बलम आणि बल हे विशेष म्हणून कफव शिरांची कार्य सांगितली. रक्तवाहांची बघा, धातूनाम पूर्णम वर्णम स्पर्श ज्ञानम असंशय. अनेकदा या पक्षवधाच्या रोग्यांमध्ये तुम्हाला स्पर्श ज्ञानाची विकृती सापडते, चिमटा काढलेला कळत नाही. किंवा आता तुम्ही हॅमरने ज्या परीक्षा करता त्यातल्याही बऱ्याचशा परीक्षा आहेत त्या स्पर्शाच्या आहेत बघा. म्हणजे काही वेळेला तो मागचा टोकदार हे काढता आणि ती टोचून बघता, मग फाईन टच तरी कळतोय का म्हणून तो ब्रश काढतो आपण आणि ती असं फिरवून बघतो, कशालाच काय रिस्पॉन्डिंग नसतो. दोन्ही प्रकारचे स्पर्श बघतो आपण, एक टोचलेलं कळतंय का आणि अगदी त्वचेचा सुपरफिशियल टच आहे का नाही. ह्या स्पर्शाच्याच परीक्षा आहेत ना वेगवेगळ्या, आणि कसल्या आहेत. आणि हे सगळं स्पर्श ज्ञान असंशयम स्पर्श ज्ञान हे रक्त व शिरांचं कार्य सांगितलं. निसंदिग्ध होणं, अनेकदा ह्या लोकांच्या मध्ये जेव्हा ते रिकव्हरिंग कंडिशन्स मध्ये असतात, तुम्ही बघा, विचारा त्यांना की आपण सांगायचंय मी कुठं टोचतोय ते मला बोटाने दाखवा, आणि मग त्याच्यावरनं तुम्हाला समजेल की त्यांना नेमकं तीच जागा दाखवता येते का नाही दाखवता येत. काय आणि कितपत होतंय, म्हणजे आपण चांगलं जोरात टोचलेलं असतं पण ते सांगतात हा इथं लागलं होतं. याचा अर्थ असंशय स्पर्श ज्ञान नाही येते, लक्षात घ्या. त्याचं म्हणणं काय, स्पर्श ज्ञान असंशय, असंशय स्पर्श ज्ञान म्हणजे जसं आहे तसं कळलं पाहिजे ना, यथार्थ कळलं पाहिजे. जेवढं टोचताय तेवढीच वेदना गेली पाहिजे, तशी जर नसेल जात तर याचा अर्थ इट इज नॉट कम्प्लिटली रिस्टोअर्ड. आणि हे ज्ञान कोणाचं आहे, रक्त व शिराचं कार्य आहे. म्हणजे सुधरवायचं काय, रक्त व शिरांचं कार्य सुधरवायचं, म्हणजे रक्तावरती जास्त जाणारी औषधं तुम्हाला विचारात घ्यावी लागतील. काय हे स्पर्श ज्ञानम असंशयम असं म्हटल्यानंतर एवढा विषय येतो,
धातूनाम पूर्णम, धातूंचं पूर्ण करणं हे रक्तवाहिरांचं कार्य आहे, पोषण पुरवणं त्यांना. वर्णम हे रक्तवाहिरांचं कार्य आहे, जसं भ्राजिष्णुता आहे, भ्राजिष्णुतेमध्ये कॉम्प्लेक्शन अपेक्षित आहे, ग्लो ऑफ द स्किन अपेक्षित आहे, जो वर्ण आहे तो उजळून दिसणं असे अपेक्षित आहे, आणि इथे वर्णाची हानी अपेक्षित आहे. शावता येणं, कार्ष्णे येणं वगैरे अशा प्रकारचे जे वर्ण विपर्यय दिसतील, दॅट इज बिकॉज ऑफ शिरा, रक्तवह शिरा विकृती. म्हणजे पित्ताच्या बाजूनी त्वचेची असलेलं औष्ण्य आहे ते मेंटेन करणं, भ्राजिष्णुता मेंटेन करणं हे आहे, आणि रक्ताच्या बाजूनी वर्ण आहे. ह्या दोन्ही शिरांची कार्य तुम्हाला बऱ्याचदा अनेक विकृतींमध्ये, विकारांमध्ये आजकाल बिघडलेली सापडतात. लोकल टेम्परेचर लॉस असतो आणि वर्ण विपर्यय असतो, बाकीच्या सगळ्या शरीराचा वर्ण वेगळा आणि त्या पायाचा वर्ण वेगळा, ते काळ्या ठिक्कर पडलेला पाय असतो. विचार करत असताना पित्त आणि रक्त दोन्ही दोषांचा करायचा आहे, आणि चिकित्सा करत असताना ते दोन्ही प्राकृत होतील याची व्यवस्था चिकित्सेत करावी लागते. म्हणून पुन्हा पित्त आणि रक्त असा विचार केलात तर औषधं सापडायला लागतात, ती पांडू वातरक्त याचीच सापडायला लागतात. मग पित्त जे वातरक्तातले योग इकडं वापरून बघा, किंवा पांडूतले सुद्धा पित्तप्रधान संप्राप्तीला धरून केलेले जे योग आहेत त्यांचा उपयोग इथं होताना तुम्हाला दिसेल. आणि त्यांनी काय होईल, त्या शिरांचं कार्य सुधारेल आणि भ्राजिष्णुता आणि वर्ण विपर्यय हा दूर व्हायला सुरुवात होईल, हे नंतर आपल्याला दिसतं. म्हणजे पेशंट जसे फॉलोअप देतो तसं तसं ती विकृती कमी कमी होत जाताना दिसते. आधी एकदम गुडघ्यापर्यंत पाय काळा होता, तो आता थोडासा गुलफापर्यंत आला, मग त्याच्या खाली गेला असेल. हे जे दिसतं याचा अर्थ काय, यू आर स्लोली रिस्टोरिंग द फंक्शन ऑफ रक्त अँड पित्त वह शिरा. तेव्हा हे क्लिनिकल प्रेझेंटेशन्स आहेत त्याची, ही जी दिसतात आपल्याला आजकाल, त्यांचा विचार करत असताना आपण शिरांच्या बाजूनी लावायचा अँड वी वॉन्ट टू करेक्ट इट. पण ते होणार कशातनं, अर्थाने ते दोषांच्याच माध्यमात होणार, कारण शेवटी बिघड दोषांनीच होते. बट धिस वे यू हॅव टू थिंक, तेव्हा धातूनाम पूर्णम वर्णम स्पर्श ज्ञानम असंशयम, असंशय स्पर्श ज्ञान हे कर्म वरस रक्तवह शिरांचं कर्म. अँड मेनी ऑफ धिस यू विल फाइंड गेटिंग अफेक्टेड इन डिसीजेस लाईक पक्षाघात और मर्माघात, लिडिंग टू डिफरंट काइंड ऑफ कंडिशन्स. एकांग रोग असेल, सर्वांग रोग असेल, त्यामध्ये या विकृती तुम्हाला आलेल्या सापडतात. तर तिथे आपल्या दृष्टीने शिरांचा विचार हा प्राधान्याने करावा लागणारा विचार आहे. धमनी आणि स्रोतस हे उद्याच्या लगेच थांबू.